जे प्रश्न होते सिद्धेश यांचे की बायोडिग्रेडेबल प्लास्टिक त्याची निर्मिती होते का, सर त्याच्याबद्दल काय सांगा? हो निश्चितच आता होत आहे आणि त्याचे प्रोडक्ट सुद्धा मार्केटमध्ये मी सांगितलं की बायोडिग्रेडेबल प्रोडक्ट सुद्धा अवेलेबल आहे आणि मी तुम्हाला ते प्रोडक्ट दाखवू इच्छितो. आणि हे जे आहे हे याला बायोडिग्रेडेबल आहे आणि याचं आपण कंपोस्ट खत सुद्धा तयार करू शकतो आणि हे पर्यावरणासाठी सुद्धा चांगलं आहे. असे वेगवेगळे आहे, जसं हे आपण बघत आहे हे जी डिश आहे ही जी डिश आहे ही डिश आपण बघताय की थर्माकॉल मध्ये याच्या प्लास्टिक मध्ये येते, परंतु ही जी डिश आहे हे बायोडिग्रेडेबल आहे. ओके, आणि हे सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे ह्याचा एकदा वापर झाल्यानंतर आपण ते रिसायकलिंगला पाठवू शकतो आणि त्याचं रिसायकल होऊन नवीन प्रोडक्ट तयार होऊ शकतो. ओके ओके. सोबतच आता हे जे अजून एक प्रोडक्ट मी दाखवत आहे आणि हे उसाच्या चिपाडापासून बनलेलं प्रोडक्ट आहे. ओके, आणि हे उसाच्या चिपाडापासून बनले असल्यामुळे हे प्रोडक्ट फार जास्त मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि लोकांची डिमांड होणं आवश्यक आहे. बरोबर आहे, प्रोडक्ट आहेत परंतु त्याची डिमांड होणं फार आवश्यक आहे.